Hello friends, in this lecture we are going to study about the long distance transport. Long distance transport साठी आपल्याला एक एक्सपेरिमेंट बघायला लागणार आहे, ज्याचा व्हिडिओ मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे, हा जो एक्सपेरिमेंट आहे व्हिडिओमधला, तो एक्सपेरिमेंट बऱ्याच वेळेस तुम्ही खालच्या इयत्तेमध्ये केलेला आहे, 8वी 9वी 10वीला केलेला आहे. एक छोटंसं प्लांटचं एक छोटीशी फांदी घ्यायची आहे, त्याला व्हाईट कलरचं फ्लावर पाहिजे आणि एक छोटंसं बीकर घ्यायचं, बीकरमध्ये रेड कलरचं पाणी घ्यायचं. काय प्रोसिजर आहे, काय चेंजेस असतात हे आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळते. तर आपण लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट बघण्यासाठी आता जो एक्सपेरिमेंट बघितला त्याच्यामध्ये आपण रेड कलरचं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ट्विग म्हणजे छोटं झाडाची जी फांदी असते त्याला आपण ट्विग असं म्हणतो. आणि त्याचबरोबर आपण त्याला व्हाईट कलरचं फ्लावर आहे. आता काय होणार आहे तर रेड कलरचं पाणी आहे ते पाणी वरती जाणार आहे आणि त्यामुळं फ्लावरचा जो काय कलर आहे तो कलर चेंज होणार, तो रेड होणार आहे. काही वेळानंतर हे ट्विग बाहेरच्या बाजूला काढून जर बघितलं तर ह्याच्यातनं ड्रॉप बाय ड्रॉप किंवा पाणी बाहेर पडत असतं. इन द सेन्स ह्याच्यावरून आपल्याला काय कळतं की पाण्याचा जो काय पाथवे आहे, मुवमेंट ट्रान्सपोर्टचा जो पाथवे आहे तो झायलम थ्रू आहे. स्पेशली झायलम थ्रू आहे. व्हॅस्क्युलर बंडल्समध्ये दोन असतात, फ्लोएम आणि झायलम. तर त्या झायलम थ्रू पाणी हे ॲक्च्युली यातून वर जात असतं, हे आपल्याला याच्यावरून कळतं. याच्या पुढे आपल्याला बघायचं की लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्टची मेथड कशी आहे. आता जर आपण बघितलं आपल्या पुढे एक प्लांट आहे आणि प्लांट ह्याचं हे स्टेमचा पार्ट आहे. या स्टेममध्ये व्हॅस्क्युलर बंडल्स असतात, लक्षात ठेवा. व्हॅस्क्युलर बंडल आहे, हे रूट आहे आणि हे ब्रांचेस आहे. ह्याची हाईट जवळपास एक 20 फीट आहे असं आपण पकडून तर 20 फीट आहे. तर पाण्याचे जे मॉलिक्युल्स असतात, वॉटर मॉलिक्युल जे आहे ज्याला आपण H2O असं म्हणतो, तर ते ॲब्सॉर्ब होतं रूटमध्ये आणि मग ते रूटमध्ये ॲब्सॉर्ब झाल्यानंतर आपण शॉर्ट डिस्टन्स ट्रान्सपोर्ट बघितलं, डिफ्युजन. तर डिफ्युजनने नुसतं ॲब्सॉर्प्शन होणं हे शक्य नाही आहे. पाणी पूर्ण सगळ्या प्लांटपर्यंत पोचणं हे थोडंसं कठीण आहे डिफ्युजनने. का तर डिफ्युजन हे शॉर्ट डिस्टन्स फक्त कव्हर करते. जवळपास जर समजा एका वॉटरला जर एक सेल क्रॉस करायचं असेल तर जवळपास 2.5 सेकंड लागतात. किती अंतर क्रॉस करायला तर 50 मायक्रोमीटर अंतर क्रॉस करायला डिफ्युजननी. मी म्हणतो डिफ्युजननी एखाद्या सेलला तेवढं अंतर कापायला, किती अंतर कापायला, 50 मायक्रोमीटर अंतर कापायला 2.5 सेकंद लागतात. 2.5 सेकंड्स आर रिक्वायर्ड टू क्रॉस अक्रॉस द सेल फॉर 50 मायक्रोमीटर. तर जवळपास आपण जर विचार केला तर 1 मीटर अंतर पूर्ण करायला जवळपास 2 वर्ष लागतात. 2 वर्ष लागतात. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे पूर्ण प्लांटला 2 वर्षात सुद्धा पाणी सप्लाय होणार नाही. त्यामुळे एक वेगळी मेथड आहे जेणेकरून लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट सक्सेस होऊ शकतं. डिफ्युजनने फक्त लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट सक्सेस होणार नाही, कारण डिफ्युजन म्हणजे शॉर्ट डिस्टन्स ट्रान्सपोर्ट आहे आणि झाडाची जी हाईट आहे ती 20 फीट आहे. तर तिथंपर्यंत पाणी जाणार नाही. तर हे कॅल्क्युलेशन सांगितलं, हे NCERT मध्ये एकदा बघून घ्या. लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट आपण या लेक्चरमध्ये बोर्डवरती जे लिहिलेलं आहे ते बघतोय, कारण एक्सप्लेनेशन जेवढं देईल तेवढं कमी आहे. पण आपल्याला थोडक्यातच ह्या सगळ्या NCERT टेक्स्टबुकमधल्या लाईन्स समजवून घ्यायच्या आहेत. लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट. आता इथे इन कॉम्प्लेक्स लार्ज ऑर्गॅनिझम द सबस्टन्स हॅव टू मूव अक्रॉस लॉंग डिस्टन्स. पाणी आहे, पाणी जमिनीत प्रेझेंट आहे आणि झाडाची जी काही उंची आहे ती 20 फूट आहे. तर 20 फूट आणि रूट, खालचं रूट आणि तिथून 20 फूट अंतर, हे लॉंग डिस्टन्स आहे. तर कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम, लहान अमिबासारखा ऑर्गॅनिझम असला तर एक पेशीय प्राणी आहे, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे.
पण कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम्स, लार्ज ऑर्गॅनिझम्स जर असतील तर त्यांच्यामध्ये सबस्टन्स हे लॉंग डिस्टन्सला आपल्याला क्रॉस करावे लागतात. दुसरा पॉईंट आहे साईट ऑफ प्रोडक्शन ऑर ॲब्सॉर्प्शन ऑर स्टोरेज टू फार फ्रॉम इच अदर. एक एक्झाम्पल सांगतो. लीफ हा जो पार्ट आहे, झाडाचं पान जे असतं त्या पानामध्ये फूडचं सिंथेसिस होतं आहे, पण रूट हा जो पार्ट आहे तो पार्ट फोटोसिंथेसिस करू शकत नाही, हे आपण बघितलेलं आहे. तर फूड तयार होणार म्हणजे साईट ऑफ प्रोडक्शन काय झालं, लीफ. आणि ते फूड स्टोरेज होणार काय काय वेळेस रूट्समध्ये होतं आहे किंवा काय काय वेळेस आणि स्टोरेज बॉडीज असतात. म्हणजे ह्याच्यातलं डिस्टन्स जास्त आहे. तयार होणार लीफमध्ये, स्टोरेज होणार रूटमध्ये किंवा ट्रान्सफर होणार रूटमध्ये, डिस्टन्स जास्त आहे. मग नुसता डिफ्युजन किंवा ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्ट जे आपण बघितलेलं आहे किंवा फॅसिलिटेड डिफ्युजन जर असेल तर हे सफिशियंट नाही आहे. कारण डिफ्युजन, फॅसिलिटेड डिफ्युजन किंवा ॲक्टिव्ह ट्रान्सपोर्टचा जो पार्ट आहे तो शॉर्ट डिस्टन्ससाठी अप्लाय होतो, पण इथं डिस्टन्सेस जास्त आहे. त्यामुळे स्पेशल टाईपचं डिस्टन्स ट्रान्सपोर्ट करण्यासाठी, लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्ट करण्यासाठी एक नवीन प्रकार आहे, त्याला आपण बल्क ट्रान्सपोर्ट किंवा मास ट्रान्सपोर्ट असं म्हणतो. तर मास फ्लो किंवा बल्क फ्लो म्हणजे काय, द मुवमेंट ऑफ सबस्टन्स इन अ बल्क or in a masses from one point to another as a result of, सगळ्यात महत्त्वाचं आहे, प्रेशर ग्रेडियंट. बल्क म्हणजे काय तर मास, मॉलिक्युल्सची मुवमेंट मी म्हणत नाही, सगळे पार्टिकल्स एकत्र येऊन त्यांचा बल्क तयार होतो आणि तिथून ते मास किंवा बल्क असतो तो एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटला जातो. मग एकापासून दुसऱ्या पॉईंटला जाण्यापर्यंत प्रेशर ग्रेडियंट सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर प्रेशर ग्रेडियंट महत्त्वाचं म्हणजे इम्पॉर्टंट कन्सेप्ट जो आहे तो समजून घेणं फार गरजेचं आहे. दोन प्रकारचे प्रेशर ग्रेडियंट असतात जे आपण पुढं डिटेलमध्ये बघणार आहे. एकाला आपण पॉझिटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर म्हणतो गार्डन होल्समध्ये, आणि दुसरा आहे निगेटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर. आता पॉझिटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर ॲक्च्युली एक असतं अपोजिट टू ग्रॅव्हिटी, एक असतं टुवर्ड्स द ग्रॅव्हिटी. मी पुढच्या लेक्चरमध्ये पॉझिटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर म्हणजे काय आणि निगेटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर म्हणजे काय हे मी समजून सांगणार आहे. आता पाणी किंवा फूड असेल तर ते व्हॅस्क्युलर बंडल्समधून ट्रान्सपोर्ट केलं जातं लॉंग डिस्टन्ससाठी. व्हॅस्क्युलर बंडल्स म्हणजे तुम्हाला माहीत आहे झायलम आणि फ्लोएम. पाण्यासाठी झायलम असतं आणि फूडसाठी फ्लोएम असतं. तर ही जी पद्धत आहे ह्या पद्धतीला, लॉंग डिस्टन्स ट्रान्सपोर्टच्या पद्धतीला आपण ट्रान्सलोकेशन असं म्हणतो. पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचं की पॉझिटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर म्हणजे काय आणि निगेटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर म्हणजे काय. थँक्यू. Hello friends, in this lecture we are going to start the concepts about the hydrostatic pressure. First, what mean by the hydrostatic pressure? Hydrostatic pressure. Now, what mean by the hydrostatic pressure? The pressure exerted by liquid, the pressure exerted by a fluid at equilibrium at a given point within the fluid due to force of gravity. बघा, the pressure exerted by फ्लुइडमुळे जे प्रेशर तयार होते त्याला आपण स्टॅटिक प्रेशर असं म्हणतो. हायड्रोस्टॅटिक ॲट इक्विलिब्रियम ॲट गिवन पॉईंट विदिन द फ्लुइड ड्यू टू द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. समजा हा नळाचा पार्ट आहे, यातून पाणी येणार आहे आणि त्याच्या खाली एक कंटेनर ठेवलेला आहे, आयताकृती कंटेनर आहे. कंटेनर आहे, ह्याच्यात पाणी पडायला सुरुवात होणार, पाण्याची लेवल वाढणार. त्यावेळेस पाणी काय करणार, ह्या गिवन सरफेसवरती
स्वतःचं प्रेशर देणार आणि खालच्या बाजूला ग्रॅव्हिटी प्रेझेंट आहे, ग्रॅव्हिटी ओढणार त्याच्या बाजूने. त्यामुळं पाणी हळूहळू हळू वाढत जाईल, पाणी हळूहळू हळू वाढत जाईल. वर वाढायला लागले बघा. झाडाच्या बाबतीत, प्लांटच्या बाबतीत पण आपल्याला हेच व्हायचं आहे. आता हिथं जे असणार आहे, हिथं त्याच्यामध्ये पाणी वाढत वाढत गेलं तर ह्या पार्टमध्ये हाय प्रेशर असणार आणि ह्या पार्टमध्ये लो प्रेशर असणार. आता पाणी परत परत वाढत गेलं, पाणी परत परत वाढत गेलं तर जेवढी डेप्थ वाढत जाईल तेवढं प्रेशर हाय होत जाणार, वरचं लो होणार. परत पाणी वाढत गेलं, हाय होणार, लो होणार. अशा पद्धतीचं जे प्रेशर तयार होतं त्या प्रेशरला आपल्याला हायड्रोस्टॅटिक प्रेशर असेल. जे दोन टाईप पडतात, पॉझिटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर अँड निगेटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर. आताच जे आपण बघितलं ते पॉझिटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर बघितलेलं होतं. आता आपल्याला बघायचं निगेटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर म्हणजे काय. तर हा ग्लास आहे, त्या ग्लासमध्ये पाणी प्रेझेंट आहे, त्या ग्लासमध्ये पाणी प्रेझेंट आहे आणि ह्याच्यामध्ये एक स्ट्रॉ टाकायचा आणि ते स्ट्रॉने पाणी जे असते ते ओढायचं. त्यासाठी आपल्याला सक करावं लागणार. त्यामुळे इथं जे प्रेशर क्रिएट होते त्याला आपण सक्शन प्रेशर किंवा त्याला आपण निगेटिव्ह हायड्रोस्टॅटिक प्रेशर असं आपण म्हणतो.